हॅलो गाईज, वेलकम टू माय यूट्यूब चॅनल एस एम आर्ट गोवा. तर हे बघ, आता आमच्याकडे बबली हा आणि म्हटलं हे दोघ जण आहोत. हे बघ, हाय करा. ह्यो आमचा विनायक पालेकर आणि ह्यो शुभम शिंदे आणि ह्यो बबली पाले ह्यो हर्ष पालेकर आणि मी तुमका खबर असतलो. तर आता आम्ही वचपाचे आहो, खरी तरी वचपाचे आहो, तुमका आता सांगतो ना. मग वयर पावल्यापर्यंत सांगतो. आणि आम्ही एक म्हटलं आम्ही वचपाचे आहो खंय, पहिली तरी एक सायकल असली आणि गाडी असली. आता आमची बरीच बिकट परिस्थिती इल्लेली हा. आता आमकां चलत वयचं पडटा बघा. आता मी डोंगरात चलत वयतलो. आणि ही आमची झर हा, तुमकां झर दाखयते कळा. ही बघा ही झर हय आमकां पाणी मेळटा कळा. ही झर झरीत आमकां खूप मदत केलेली आहे. म्हटल्यार पाणी आमकां नळाक तर पाणी नसतात केव्हा कळा. जशी लाईट नसता तशी नळाक सुद्धा पाणी नसता कळा. सो झरीक लागून आमकां खूप हेल्प जाता पाण्याची. तर अशी करतलो. आणि आता आम्ही चलत वर वयतलो. आता पयलीं आमकां डोंगर कापूचो म्हटल्यार डोंगर कापूचो म्हणटा तसो डोंगर कापूचो ना, म्हटल्यार डोंगर चलत वचपाचो आणि त्या सायडीन पावपाचो. आणि त्या सायडीन काहीतरी सरप्राईज हा तो आम्ही तुमकां दाखयतलो कळा. सो अशी एक गजाल कळा. तर या मरे बोला मरे बोललं ना अरे मोनेको या काय तर मोनेका मोनेकोमे तर हे मोनेकोमे बघा बोललं ना. हे बघा हे बबली बघा हे बबली. तर आम्ही अशी सगळी व्यवस्था केली आहे. ही पाण्याची आमकां ताण लागत काय. तर हे पाणी आहे त्या खातीर आणि एनर्जी खातीर आम्ही ह्या बघा एनर्जी खातीर ह्या खाजा आणि हे तिळाचे लाडू कळा. तर हे आम्ही एनर्जी सेवा केलेली हा. आणि पाणी हा सर. आता आम्ही असे वयतू. तर ह्या खूप चलत म्हणलं एक तर दनपार झालेली हा आणि मी चलत वयतू. तर खरंच मारता कळा. चल तर आता आम्ही तुमका डायरेक्ट मध्ये थंय काहीतरी झाला तुमका दाखयतो. चला या म्हणजे. तर ह्यो बघा डोंगर आणि ही तुमका थंय दिसता नव्हती. ही भूमिका इंग्लिश हायस्कूल शाळा बबलीची शाळा मध्ये. बबली तुझ्या शाळेबद्दल काहीतरी सांग. बरी आणू खूप बरी हां ITI हां. तुमका जर ITI पण करपाक जाणं तुम्ही पाल्या येऊ शकता. एकमेव अशी आमची ITI ह्या पंचक्रोशीन आहे न्हू. ह्या पंच म्हटल्या ह्या 5 गावांसून एकमेव अशी ITI आहे ती बघा. आता या तुम्ही थंय या का. आणि हो बाय हे कुत्रो इल्लोला आता. हे कुत्र्याक कसली खास देव जाणा. कुत्रो इल्लोला एक तर हेका येता मोठं त्याचं आंग आणि एका चलांक सुद्धा जमना ना. बघा बेगीन बघा सगळं त्याचं पोट बघा कसं घालता. आता तो थोड्या वक्तात त्याचं तोंडासून फेस काढतलो. हे बघा पुढे कुत्रो वट्टा पुढे वाघ दिसा ना आमकां. वाघ सुद्धा असतो. सांगा ना खसून कोण काय येतो. सो आम्ही असं जीवाचे रिस्क घेऊन आम्ही तुमका व्लॉग करून दाखवतो. तर तुम्ही पहिली लाईक करा का मग आणि काय दाखवतो मग शेअर करा. बेगीन आहे ह्यो थकलो आम्ही सांगा ना. पण ह्यो थकलो बसलो जनावर सुद्धा आता जड झालेली आहे. ह्यो आमचं कलियुगानं असं ह्या सगळे गजाली घडतं बघा. जनावर सुद्धा तलांग जमणार बघा. कुत्रो बरोबर माजलेलो का आणि आता आय थिंक आम्ही इथून भमान पावलो नू. तर आता आम्ही भमान पावलेलो आहो कळा. भोम म्हटलं ह्या पाल्याने एक भोम हा कळा. वयर कसा सपाट कसं. सो हेका आम्ही भोम म्हणतो. आणि आम्ही आता थंय भमान पावलेलो आहो. हे बघा अशा आम्ही एका रानान पावलेलो आहो. तसं इतक्या रान नंतर ही घरा दिसता पुढे. हे भाई आता आम्ही तसे वयतू. ऑलमोस्ट आम्ही वर पावलेलो. आमचा जे पावपाचा त्या जागेचे आम्ही पावलेलो कळा. आणि आता मी तुमका दाखयतो तो एक स्पॉट हा बेस्ट असो. ऑलरेडी निवाल लागता आणि ह्याने काळा घातला हो तुमका खबर हा. म्हटलं ब्लॅक असता नू. ब्लॅक कलर असता तो हीट असता ती ॲब्झॉर्ब करता. आणि व्हाईट असता ते हीट रिफ्लेक्ट करता. सो निवाल लागता जाल्यार तुम्ही काय घालपाचा न्हू. भितर गरमी जातली. व्हाईट घातला सो रिफ्लेक्ट येतलं. हेका मातशी कलर थिअरी खबर ना. सायडीचो बघा सायडीचो हिरो कसो इल्लोला. हे पब्लिक तुम्ही ह्या बघू शकता की हे हयसर जे थापे दिसतं म्हटलं हय काय हां. तो हे कावडंग केक असा. कावडंग केक म्हटलं खाऊ नका. म्हटलं केक म्हटलं खावपाचो न्हू. नाल्यार थंय म्हणजे खंय केक शॉपान दिन वयशात आणि कावडंग केक मागशात कळ्ळा. हे हयसर म्हटलं हय काय मसरा येतात. मसरा व्हरतात हां. हां पहिली लोक शेळकुणा व्हरपाक ये. सांग सारकें सांग. हय पहिली लोक म्हटल्यार आमची आजी बीन शेळकुणा व्हरपाक ये. ओके ती चुलीक बीन आग घालपाक बीन येवची. हां तो ह्या कावडंगाचो ते केक तो ताणें यूज सांगलेला. म्हटल्यार आमची आजी आहली पणजी आहली म्हटल्यार हेंची आजी बेजी आहले ते काय करीत हय शेवकुणा घेत. म्हटल्यार हे जे म्हशी गाई बैल हे जे कोण आहले ते हय कावडंग केक करीत कळ्ळा. आमची आजी बिजी पहिली आपल्या यंगपणान काय करीत हयसर ते शेवकुणांक येत होता त्यांनी सांगला. तर असे आम्ही आता वयतू. आता ऑलमोस्ट आम्ही त्या जागेकडे पावलेलो आहो कळ्ळा. आणि आता आमची एक्साइटमेंट आणि वाढलेली आता. यस ऑर नो. लेट्स गो.
तर आम्ही थंय पावलेलो असू कळ्ळा आणि आम्ही त्या जाग्यार पावलेलो असू तर हे का म्हणतात आमच्या गावातलो आमकां कुत्रे भोगतात हे बघा मेलो मेलो हे आमच्या म्हणतो कुत्रे येयलो ताका आतां कुत्रे भोगतात आता ते कितके जाण आहात बघा कितके जाण आहात बघा वन मॅन शो वन डॉग सो हे तेका ते कुत्रे बघतात आमच्याकडे कुत्रो येयल्लो तो तेका आता खातले दिसता हे बघा हे काय बघा तर आम्ही त्या जाग्यार पावलेलो आणि आता तुमकां आम्ही सांगपाक की आम्ही खंय येयल्लो आणि आमकां तुमकां आम्ही दाखोवपाक आता आम्ही ज्या जागेर येयल्लो त्या जागेक म्हणतात भावातलो वड बिग बनियान ट्री जो आमच्या पाल्येगावान भामान असो एकमेव असो येदो मोठो प्रचंड विशाल आणि खूप व्हडलो असो ह्यो आमचो ह्या आसा वड आसा तो मी तुमकां तेचो एक झलक दाखयते मागीर आमी थंय भितर या कळ्ळा तो भायल्यान बघा दिसता बघा केलो म्हणतो आलो हय अजून पावना मोबायलान माझ्या पावना ना मी पुढे वयते दाखयतो बघा केलो म्हणतो वड आता बघा हयसून तो ल्हान दिसता पण भितून बरोच मोठो वड आसा तो तुमकां आता आमी भितर या विशाल काय असो आमचो पालयाचो भामातलो वड बिग बनियान ट्री सो हयसर आमी एकदा शूट केल्लो कळ्ळा आय थिंक 2 वर्सां जाली ताका 2 वर्सां जाली न्हू 2 वर्सां जाली आमी शूट केल्लो आनी त्या शॉर्ट फिल्माचं नाव आसा खौफ तो तुमकां आमच्या चॅनलार मेळटलो कळ्ळा मी डिस्क्रिप्शनान लिंक घालता जर मी लिंक घालूंक विसरलें जाल्यार चॅनलार मेळटलो खौफ म्हणून हिंदी ना ती हिंदी शॉर्ट फिल्म सो हय आमी तेजो शूट केल्लो कळ्ळा तेतून सिद्धेश परब जो डायरेक्टर आहा आमच्या पालयेचो डायरेक्टर आहा तेणी काम केल्लां आमच्या वांगडा आनी प्रणिता एकावडे म्हणल्यार आमी बॉम्बेसून एक्टर हाडले कळ्ळा मुंबयचो एक्टर प्रणिता एकावडे म्हणून ताका हाडलेलो तो आसला हितून आनी विनायक कारेकर म्हापशासून युट्यूबर आसलो तो सो खौफ म्हणून एक आमची शॉर्ट फिल्म आहे हिंदीन तुमकां चॅनलार मेळटली का चॅनलार बघा सो तशी आमी शॉर्ट फिल्म केली मी काम केल्ला आनी कॅमेरा आनी एडिटींगय केल्लो आनी ही आमची टीमय आसली शुभम आसलो विनायक आसलो बबली आसलो आमच्या वांगडा आसलोय मागीर बबली आसलो आनी लक्ष्मण शिंदे आसलो आनी असो आमची टीम आसली फूल कळ्ळा तेंच्यांनी काम केलां म्हटल्यार विनायक आसलो तेणी कॅमेरा वर्क केलो लक्ष्मण शिंदे वांगडा कॅमेरा वर्क केलो जेव्हा मी एक्टिंग करी तेव्हा तेंच्यांनी कॅमेरा हे केलो शुभम आसलो तेणी सगळा म्हटल्यार सामान बाकी कशी काहीतरी सेट करप तो आसलो आनी काय केल्लो सांग मरे काय आमच्याले म्हटल्यार तांकां काय सेट बीन करपाचो आसल्यार तांकां हेल्प केली तो तेंच्यांनी आमकां हेल्प केली जे म्हटल्यार कसो सीन सेट कसो आसतलो खंय काय जाता आनी थंय काय सामान लागतलो सो प्रोडक्शनाचं काम तेणी फूल बघलेला बबलीने आमकां प्रोडक्शनान हेल्प केली आणि कॅमेरा आणि एडिटींग थोडी मी केली थोडी यांच्यानी केली विनायक पालेकर आणि लक्ष्मण शिंदे अशे गजाली आसले आणि आम्ही तशी ती शॉर्ट फिल्म केली मजा येयली कळा तुम्ही बघा कळा मागीर तुमकां कळटलं हां ओके आणि ताका लायक करा आणि मातशी शेअर करा सो बघा तुम्ही ती ओके आणि ह्यो आसलो वड बघ केदो म्हणटा प्रचंड असो वड हा तर तुमकां समज येवपाचो जाल्यार हय बसा शांत कसो शांत एकदम थंड दिसता न्हू रे एकदम असं शांत थंड दिसता समज हय कोण माणसं नसत आनीक जाल्यार एकदम शांत असं हय बसान तुम्ही मेडिटेट करूं येता आणि एकदम खूप शांत कसं बघा कसं बघ हां मात्र तुम्ही तुमच्या जबाबदारीने भियाशात बीन हय आंग बीन काडशात येवन कित्याक दिसता असो वेगळोच जागा कशी बघा हय बघूनच कळटा तुमकां ह्या सिनान तो वेगळीच जागा कशी दिसता ही येवची नाही भियाच्यात बीन आंग काडच्यात भियाच्यात मागीर म्हाजेर घालून ना कळ्ळा आणि तुम्ही बघून या हय हय खूप सरोप बिरोप वाघ बीन हय तेंचो हे आसता वाघ बीन आसता बघून तुम्ही या सगळं कळप कोबरे बिबरे खूप असतात कोबरे बिबरे बघून या कोबरा असता किंग कोबरे बीन सगळे बघून या सारखे बघा पाया पण आणि घ्या म्हाका नाका सो या तुम्ही बघा घ्या तुमकां टायम मेळटा जाल्यार कळ्ळा सो असो ह्यो आमचो वड आता कशी सावळी बघा कशी हय बाकी सगळीकडे निबार आहे हो खर निबार पडलेला फक्त हयसर अशी सावळी आणि थंड अशी जागा कळ्ळा सो तुम्ही या सो एक आमचो एक स्पॉट असो ह्यो खूप भितर हा हयसर म्हटल्यार रोड प्रॉपर रोड ना भितन असो हा भितन पडटा खूप रानान कसो सो तो ह्यो बघून घ्या तुम्ही येतो मोठो केलो हा पळय
तर आता आम्ही होय आमची रिफ्रेशमेंट खातलो आणि आम्ही आता जाम झालेलो. सो आता आम्ही एनर्जी खातीर आता आमची एक रिफ्रेशमेंट खातलो. ता म्हटल्यार खाजा. तर खाजान असं काय असतं खाजा तर तुमका खाजा म्हटलं खबर ना, खबर असतं खाजा म्हटलं. हां तुम्ही आमचेच खबर असतं. तर आता आम्ही खाजा खातलो. या खंयसून हाडला आम्ही रेडी असून हाडला कळा. रेडी गणपती तुमका खबर असतं थंयसून हाडला. तर आता आम्ही या खाजा खातलो बघा. त्याला खाजा खाया घ्या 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 रे. खाजा खातो आम्ही. खाजान बाकीचं मला खबर ना खेळून काय काय एनर्जी येतात ती कसल्या ड्रिंकान येतात कसल्या आणि पण खाजान शुअर एनर्जी येतात ही मला खबर. खाजा खाजो एक असो पदार्थ जो तुम्ही एक पॅकेट घ्यायचा आणि खात राहतात समज तुम्हाला कळतं ना केव्हा तर पॅकेट संपतं कळा. सो ही पावडर खाजा आणि खाजा आणि पाणी बेस्ट लागतं. खाजा ह्या म्हटल्या ह्या आमच्या खाजा न्हू त्या म्हटल्या जेव्हा जात्रा येतात जात्रेचो सीजन येतात तेव्हा खाजा ह्यो स्टेपल डायट जाता आमचो कळा. आम्ही खाजा सगळ्यांना खाजा खातो त्या म्हणटा खाजा खातो जेवल्या उपरांत खाजा खातो जेवच्या पहिली खाजा खातो न्हिदतना खाजा खातो. सो हे असं ह्या खाजा बेस्ट असो का आणि हो वर्ड बघा परत आणि आमची टीम जी खाजा खाता कळा. तर तुम्ही खाजा खाया आणि ह्या व्हिडिओ लाईक करा. हां आणि म्हटलं हे बेस्ट असे एक पौष्टिक असो ह्यो आहार हा जे आहात तिळाचे लाडू. तिळाचे लाडू आयचं तो माना. अरे आज मकर संक्रांती म्हटलं आज 15 जानेवारी आज मकर संक्रांती आणि मी तिळाचे लाडू खाते बघ. व्हॉट अ को इन्सिडंट. वाव ना मी पहिली हाडलेले खूप पहिली हाडलेले बरे आहात बरे लागतात बरे. सो आम्ही आज तिळाचे लाडू आज मकर संक्रांती तुमका हॅपी मकर संक्रांती. तिळाचे लाडू खाया गोड बोला आणि गोड बोलांक ना जाल्यार माझे तिळाचे लाडू परत या. हां चला सॉलिड मजा येलेली हा तिळाचे लाडू खाऊन आणि खाजा खाऊन सॉलिड एनर्जी येलेली हा. इतकी एनर्जी येलेली का आता मी परत एक व्लॉग करू शकतो पण आसू तुमका बेजार येतलो परत करू आम्ही मग मेळया फुडल्या व्लॉगान. चला गोळ मारता मार बबली गोळ मारून दाखव. हो कसो गोळ मारता बघ वाहनार कसो गोळ मारता. सो ह्या तुमका जर खबर ना तुम्ही आता लहान भुरगे ह्या खबर ना हे पहिली असली हे म्हटल्या आमचे जे आमच्यापेक्षा मोठे म्हटलं आमचे म्हटलं काका बिन असत न्हू हे आहोत ते लहानपणा आपल्या असला खरी त्यांच्याकडे मोबाईल बिन काय नसला गेमी बिमी पबजी काय नसला माइनक्राफ्ट बिन तसला बिन काय नसला हे गोळ मारीत हे गोळ मारीत काय असल्या वडाच्या पाना बिन गोळ मारीत एक झपाळो करीत आपल्या मजा करीत कळा. तर आमकां जर मात्र खबर आहे की आम्ही बघलं आम्ही थोडे गोळ मारलं पण आता तुम्ही एकदम लहान त्यांना खबर आहे का नव्हतं खबर तुमका जर तुम्ही केव्हा या गोळ मारा असल्या वडा आम्ही गोळ मारा मजा येतात खूप मजा येतात झपाळो नॅचरल झपाळो कळा. असं गार्डनान ते झपाळे न्हू हे नॅचरल झपाळो कळा. तुमका खबर असतो टार्जन म्हणून तो असले गोळ मारता आणि हेडीतून त्या हेडीन वयता तो तसली ही गजाला कळा. विनायक गोळ मार तू आता गोळ मारतलो तो ह्यो आता गोळ म्हटलं हा आता बघा आता ह्यो गोळ मारतो आता शुभम गोळ मारतो. शुभम बेगीन दाखव शुभम आमचो हे स्पेशलिस्ट हा. शुभम माचो बरोबर या ओके आता मी गोळ मारून दाखवतो तुमका कळा. आता आमचं युट्यूबवर वयता गोळ मारू. ओके रेडी काय रेडी राहा. अरे बाबा माझ्या मजा येलेली हा गोळ मारपा. परत एकदा बबली परत एकदा काय पुढं जाईन असा दिसता. 1 2 3 खूप मजा येलेली हा गोळपा. ऑफ केलं तर तुमका ही मजा कर पाहिजे हय आणि मजा करा ऑलरेडी मजा येता कळा. चला तर नाही आता आम्ही कळा खूप झाला आता मी वयतू खाजा बिजा खाल्लं सगळं तुमका व्लॉग दाखवला आता मी वयतू काय परत घरा होतो त्या येईल तर वाटत आम्ही वयतू. चला तर बाय मी तुमका आणि एक वडाचं नाव सांगते म्हणजे दुसरा नाव ह्या वडाचं दुसरा नाव म्हणजे तेलियांचो वड. ह्या वडाक दुसरा नाव पडलेला तेव्हा तेलियांचो वड पालियाचो लोक त्याका तेलियाचो वड म्हणतात. कित्याक पडला कित्याक ताका खबर ना आमकां. तर ह्यो आसलो आमचो आयचो व्लॉग आणि आमी तुमकां हाडलो पालयातल्या वडाकडे बमातल्या वडाकडे व्हडल्या वडाकडे कळ्ळा बिग बनियान ट्री. सो तुमकां जर ह्यो आवडलो व्लॉग आयचो व्हिडिओ आवडलो जाल्यार लायक करा शेअर करा आणि आमच्या चॅनल SMART गोवाक सबस्क्राईब करा कळ्ळा सबस्क्राईब करा
ओके देन थँक्यू फॉर वॉचिंग. आणि बरं तर आम्ही मेळया फुडल्या लोकांक आणि काहीतरी करूया कळा. आणि जर तुम्ही आमचे व्लॉग बघू ना आरकाच्या बांधाक आम्ही केलेलो पालेकरांक स्पेशल सांगते मी. पेडणेकर पालेकर जे आरकाच्या बांधाक केलो आणि आरावण्या वताना आम्ही केलेलो. म्हणजे गोवा टू महाराष्ट्र आम्ही एका मिनटान कसे ट्रॅव्हल केलो तो बघता तुम्ही आमच्या चॅनलवर तुमकां मेळटलो. डिस्क्रिप्शनान घालते मी सगळे कळा. आणि ह्याका शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. ओके थँक्यू फॉर वॉचिंग अँड विश यू ऑल द बेस्ट. सी यू. बाय बाय. टाटा.